अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठापनांचा सोहळा जो आहे मोठ्या उत्साहात पार पडला. भव्य दिवस हा प्रतिष्ठापना सोहळा होता. राज्यभरात देखील प्रत्येकाने आपापल्या परीने हा सोहळा साजरा केलाय. कोणी दिवे लावलेत, कोणी रोषणाई केली, कोणी फटाक्यांची आतषबाजी केली. परंतु तिकडे मीरा रोडमध्ये ह्या उत्सवाला गालबोट लागलेलं आहे. दोन गटांमध्ये हाणामारी झाली होती. काल रात्री ह्या हाणामारीला सुरुवात झाली. रात्रीच्या सुमारासमध्ये आहे मस्जिदजवळ फटाके फोडल्याच्या कारणावरून जे आहे वाद झाला आणि काही गाड्या 2 ते 3 गाड्या फोडल्या. रात्री हे संपूर्ण वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला होता. रात्री सर्व शांत झालं होतं. 12 ते 13 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु सकाळी पुन्हा वातावरण चिकलं. मीरा रोडच्या बॅक रोडमध्ये हा पुन्हा दगडफेक झाली. दोन्ही साईडून जी आहे की दगडफेक करण्यात आली. मुस्लिम बांधव देखील मोठ्या प्रमाणावर संतप्त झाले होते आणि हिंदू बांधव देखील मोठ्या प्रमाणावर संतप्त झाले होते. प्रशासनाने आणि पोलिसांनी आवाहन केलं होतं की तुम्ही शांततेने आपला उत्सव साजरा करा. परंतु कोणीही ऐकण्याच्या तयारीत नव्हतं. अखेर दुपारनंतर तणावाचं वातावरण पाहायला मिळालं होतं. अनेकांच्या रॅलीमध्ये जे आहे की कोणी बंदूक उगारतानाचे दृश्य व्हिडिओ समोर आले होते. आज संध्याकाळी वातावरण थंड झालेलं आहे. पोलिसांनी पुन्हा आवाहन केलेलं आहे की तुम्ही या कुठल्याही प्रकारचा कायदा हातात घेऊ नका किंवा दगड हातात घेऊ नका. शांततेत राज्यभरात हा उत्सव पार पडतोय. मग छोट्या कारणासाठी का गालबोट लागतंय? पोलिसांनी या प्रकरणी आता पाहावं लागणार आहे की हे प्रकरण आणखीन किती चिघळते. या संपूर्ण प्रकरणावर पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आपण ऐकूयात. सर्वप्रथम तुम्ही आपल्या मार्फतीने एक सर्वांना विनंती करू इच्छितो की शहरामधली शांतता राखणे हे सर्वात प्रथम कर्तव्य आहे. जे काही घडलेले प्रकार आहेत त्याच्याबाबतीत आम्ही व्हेरीफाय करून योग्य ते कलमाखाली गुन्हा दाखल करून जे आरोपी जे त्यात सामील होते फक्त त्यांच्यावरच कारवाई होईल. जे त्यात सामील नव्हते किंवा चुकीन नाव आले असतील तरी आम्ही त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही मी खात्री देतो. परंतु सर्वप्रथम आमचं कर्तव्य आहे की शहरात शांती आधी निर्माण करणे महत्त्वाचं काम आहे. कारण अशांत वातावरणामध्ये आम्हाला सुद्धा इन्व्हेस्टिगेशन आणि तपास करण्यामध्ये बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात. पण मला खात्री आहे की आपण सगळेजण कॉपरेट करा आणि आपल्या माध्यमातून सर्व जे सुज्ञ नागरिक आहेत ते सुद्धा कॉपरेट करतील आणि आपण सर्वजण मिळून या शहरामधली शांती जी या शहराचा इतिहास आहे याच्यापूर्वी कधी लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम या शहरामध्ये अशा प्रकारचा झालेला नाही. जो काही इन्सिडेंट झाला त्या इन्सिडेंटच्या बाबतीत आम्ही निश्चितपणे सखोल चौकशी करतो आहे. आम्ही त्यात जे काही कलमान्वये आवश्यक आहे त्या कलमान्वये गुन्हा दाखल करून जे आरोपी त्यात इन्व्हॉल्व्ह आहेत त्यांच्याविरुद्ध आम्ही नक्कीच कारवाई करू. अटक केली अटकेची कारवाई अजून सुरू आहे. आम्ही व्हेरीफाय करतो आहे कारण CCTV फुटेजेस आणि याच्यातनं कोणकोणत्यात होतं याची खात्री करून आम्ही निश्चितपणे त्याच्यावर कारवाई करू. काय राहतं नेमकं काय घडलं? एक रॅलीच्या दरम्यान काहीतरी अल्टरकेशन झालं. अल्टरकेशनमधनं वाद वाढत गेला आणि त्यातनं एक प्रकार घडलेला आहे तिथं न्यायनगरमध्ये आणि त्याच्या बाबतीत आम्ही कारवाई करतो. समाज माध्यमामध्ये काही अफवा पसरवतो ते काय सांगायला आव्हान काय नागरिकांना? आम्ही जितके शक्य आहे तितके ज्या डिलीट करणं शक्य आहे तितके आमच्या सोशल मीडिया आमच्या सायबर सेलमार्फत डिलीट करतो आहे. तर माझी सर्व नागरिकांनासुद्धा विनंती आहे की काही व्हिडिओ सगळे खरेच असतात असं नाही. काही व्हिडिओ माफ करूनसुद्धा टाकले जातात. आवश्यक तेवढाच पार्ट टाकला जातो. अशातनं वातावरण चिघळतं. जागेवर सिच्युएशन हँडल करणं सोपं असतं परंतु हे असे व्हायरल गोष्टीमुळे सिच्युएशन जास्त बिघडत असं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की आपण अननेसरी पोस्ट व्हायरल करू नका. पोलिसांना त्यांचं काम करण्यासाठी संधी द्या आणि शहरातलं वातावरण चांगलं राखा. सर सध्या पोलीस बंदोबस्त कसा आहे? काय पोलीस बंदोबस्त? आमचे सगळे अधिकारी सर्व कर्मचारी सीपी सरांपासून सगळेजणं रस्त्यावर आहेत. सगळेजणं पेट्रोलिंग करतायत. काही फिक्स पॉईंट आम्ही लावलेले आहेत आणि जेणेकरून वातावरण कुठल्या प्रकारे बिघडणार नाही याची आम्ही सर्वजण दक्षता घेतो. 25 तारखेला मीरा भाईंदर बंदची हाक दिलेली आहे. शिवसेनेनं काय सांगायचं? कसं बंद ते कारवाई संदर्भात काही अपील करण्यात आलेलं आहे तर त्याबाबतीत आम्ही कारवाई करतोच आहे. आता सर्व वातावरण एकदा शांत झाल्यानंतर आम्हाला बाकी शांतपणे सगळे पुरावे आणि शोधून आम्हाला कारवाई करणं सोपं जाईल. माझी विनंती आहे सगळ्यांना की इतर कुठल्या उपक्रम न करता शहरातली शांती कशी स्थापित करता येईल यासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं अशी मला विनंती आहे.